नमस्कार मंडळी. फुगणार तिथे सकाळी येणारे जे उपवास मीठ काढून घेतलं माहिती का, बदाम टाकलं काय आमच्या आई विचार नाही पिऊन काय महाराजा, मग उपोषण झाला तुझा फोटो. म्हणजे कसा मध्ये मध्ये पण उपवास धरायचे, दिवस उपवास धरून चालायचा नाही. एकादशी दुप्पट खाशी उपवास ह्या मागा पटत नाही. नमस्कार मंडळी. कोकणी मालवणी सुगरण फॅमिली या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. उद्यासाठी साबुदाण्याची खिचडी बनवायची आहे. तर आता आपण पहिला भिजत टाकून ठेवूया. उद्या सकाळसाठी बनवायची आहे. 1 वाटी साबुदाणा घेतलाय. धुवूया आता चांगले. चांगले धुवून घ्यायचे. जास्त पाणी नाही ठेवायचं, थोडं असं ठेवायचं. फुगणार तिथे सकाळी 5-6 तास भिजत ठेवायचे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता सध्या श्रावण चालू आहे ना, तर त्याच्यासाठी बाय म्हणाला साबुदाण्याची खिचडी करून दाखवूया. त्याच्यासाठी आज बाय आता साबुदाण्याची खिचडी करता. येणारे जे उपवास श्रावणातले खिचडी किंवा नंतर साबुदाणे वडे पण करतात काही लोक. तर आज बाय तुमच्यासाठी साबुदाण्याची खिचडी दाखवता. तर चला बघूया. काल रात्री साबुदाणे भिजत टाकलेले आहे, तुम्ही बघितलं असाल व्हिडिओच्या सुरुवातीक. तर बघा काय काय घेतलं ना. साबुदाणा, शेंगदाणे, साबुदाणा भिजून घेतलेले होते काल. नंतर शेंगदाणे आहेत, साखर, त्याच्यानंतर घिया, त्याच्यानंतर चवीसाठी मीठ घेतलं ना काढून. आज मीठ काढून घेतलं ना. फोडणीसाठी मिरची, हिरवी मिरची, सुकलेलो कढीपत्तो, कोथिंबीर आणि खोबरा. बाय आता सुरुवात करता. माहिती का, बदाम टाकलं काय, शेंगदाणे. माझ्या एवढा खिचडीवरच राहणार तू. गॅस फुल कर, माझं कडक असता. बघ मी उपवास धरले तर एकदम कडक, नाही तर उपवास धरत नाही. मग पहिल्यापासून त्या आई विचार कडक म्हणजे कसा, चहा पण अजिबात नाही. मग पाण्यावरती पाणी पण नाही प्यायचं तर कडक उपवास. पाणी नाही पिऊन काय महाराजा, मग तो उपवास कडक नाही. कडक नाही म्हणजे पाणी पिणार, चहा पिणार, मग उपोषण झाला. तुझा उपवास नाही म्हणत नव्हता, त्या उपोषण. पाणी नाही पित तर उपोषणा थोडी बसायचा. किंवा माझं एक हे माहित आहे ना काय, आता उपवासाचा उपवास धरायचो म्हणजे काय माहिती आहे, पोट तुझा फोटो साफ राहण्यासाठी. म्हणजे कसा जा काय खाल्लेला असतात ना आठवड्याभरात, म्हणजे एक जर उपवास धरलंस तर म्हणत्या, नाही तर आठवड्यात 2-3 धरलंस, कमीत कमी 2 धरलंस तर काय मग विषय असा जेवणाचा एवढा नसता. नॉर्मली कसं माहिती आहे, वाराचं जर खाल्लेलं असताना बुधवार शुक्रवारी खाणारे, शुक्रवार शनिवार पण, त्याच्यानंतर रविवार, तर त्यावेळी मंगळवार किंवा गुरुवारचा उपवास धरूकच होय. आता माझं कसं मी नॉनव्हेज कमीच खाते ना, किंवा माझा कसं ठरलेला बुधवार किंवा रविवार, त्याच्यामुळे काय माझे उपवास हल्ली मी कमी केले. पहिले कसे पोटाक आराम म्हणून पण आणि देवधर्मासाठी पण. तर म्हणजे सांगायचं काय, म्हणजे मध्ये मध्ये पण उपवास धरायचे.
म्हणजे कोण मंगळवार, कोण गुरुवार, सोमवार पण धरतात काही लोक, आणि शनिवार, शुक्रवार पण काय काय लोक पाळतात. म्हणजे असे काही असे प्रत्येक दिवस गुरुवार म्हटलं असेल मी, पण असे प्रत्येक दिवस उपास धरून चालायचा नाही. आठवड्यातून एक तरी उपवास माणसानं धरू ग. संध्याकाळी डबल जेवतात. नाही तर उपवासाची डबल जेवतात म्हणता या बाय. तसं म्हणजे नाही, आम्ही उपवास, तू काय मस्करी करतोय का माझी? नाही जेवत. उपवासाचा डबल कोण जेवा? सगळ्याला ते तू म्हणतोस त्याच्यावर माका अजून एक आठवला. उपवास धरणारे ते म्हण आधी, एकादशी दुप्पट खाशी. कसं उपवास धरतले पण फळ एवढे खातील ना, नंतर कोण खिचडी खाणार. आता बाय करताना तशीच खिचडी, त्याच्यानंतर बरेच काय उपवासाचे पदार्थ असतात बाबा. ते खाऊन पिऊन कसलं उपवास कसं कडक होय. बाय बोलला बरोबर आहे, पण पाण्याशिवाय उपवास ह्या मागा पटत नाही. आता बाय आहे बघा, साला सोलल्यान, शेंगदाण्याची साला सोलल्या ना, शेंगदाण्याची साला सोलून झाली. 2-4 तोंडात टाकू गय, भाजलेले शेंगदाणे बरे लागतात जरा. शेंगदाणे सोलून झाले की काय करणार? मिक्सरला लावणार. अच्छा, मिक्सरला लावून घेणार, बारीक करणार. बारीक करणार, जास्त नाही बारीक करणार. हे बघा मस्त शेंगदाणे सोलल्या ना. आता एकत्र करू, कमी वाटतात ना. बरोबर. आता मिक्सरला लावता. हे बघा आता एवढे आहोत ते आता मिक्सरला लावणार. त्याच्यानंतर पुढची क्रिया. या भांडाड कशात ठेवलं? ह्याच्यात करणार. तापत ठेवलं काय? नाही. आता मिक्सर लावता, तोपर्यंत असंच व्हिडिओ बघत राहा. एका ह्याच्यातच झटक्यात. हा, अरे वा, एकदम. जरा मध्ये मध्ये राहतं लाटणं, तसे राहिले तर काय नाही. चालत. चला, हे बघा बारीक केलेले शेंगदाणे. ते ह्या कशा घेतलं पुन्हा? ते मिक्स करायचं पहिला. ते मिक्स करायसाठी ह्या घेतलं आणि त्याच्यात करणार. साबुदाणे एकदम सफेद असतात ना. बाबू काय बोलताय? मिक्सरला लावलेले शेंगदाणे टाकल्या आणि आता साखर आणि आता मीठ ना, थोडस चवीसाठी मीठ. साबुदाणा म्हणजे भिजलेले दाखव जरा, कसे नरम झाले की नरम झाले, दाबले जातात. अच्छा अच्छा. नाही म्हणजे कसं उद्या जाऊन गावात बिवात करशील ना गणपती, म्हाताऱ्यांच्या तोंडात पण गावा का ना, म्हणून नाही हो असं विचारलं. जास्त भिजवले की म्हणजे आपल्या प्रेक्षकांसाठी की रात्रभर आपण भिजत ठेवले ना, तर सकाळी करायची म्हणून रात्रभर ठेवले. अच्छा अच्छा. आणि संध्याकाळी करायची असेल तर सकाळी भिजत ठेवायची. म्हणजे 4-5 तास. 2-4 किती तास भिजावे? 4-5 तास. अच्छा, 4-5 तास जाऊ हवे. दुपारी करायची असेल ना सकाळी ठेवायची. अच्छा, उठलं ठेवायचे. म्हणजे ऑर्डर असत तर अगोदरच भिजूचे लागतील. अचानक ऑर्डर होणार नाही याची, घावण्यांची. बरोबर ना? घावण्यांचा पण तसाच आहे ना, पीठ पण तयार. आणि इडलीचा पण तसाच. घावण्यांचा काय पीठ करून ठेवतात. मगच पीठ करून ठेवतात म्हणजे भिजूनच ना. धुवायचे तांदूळ. अच्छा, धुवून पीठ पण करून ठेवतात. हा ते बरोबर, आदल्या दिवशी करून ठेवायचं. तसं नाही, म्हणजे 8 दिवसाचे पण करतात. अच्छा, काय म्हणतो?
तेल उडता कढीपत्ता बघा मस्त आणि मिरची टाकलं काय गं? मिरची पण टाकल्या. इडलीचा आपण अनुभव घेतला माहित आहे ना. फोडणीसाठी एवढंच असतो ना. जिरा विरा टाकत नाही. कोण कोण टाकत असते. माझ्यासारखं टाकतो मला आवडतं असं काय. जिरा आणि मोहरी टाकल्याशिवाय मग जेवण केल्यासारखं वाटतच नाही. मोहरी काय म्हणजे राई आता ह्या झाला ठीक आहे. या स्नॅक्स झाला म्हणजे नाश्ताचा प्रकार झालो. पण जेवणामध्ये माझ्या हातात मोहरी राईचं डबं असतात. जिरा वड्यांमध्ये टाकतात. कसले वडे? अच्छा साबुदाणा वडे. ते करताना जिरा टाकायचा. आणि इथे बटाटा पण आपण टाकू शकतो. अच्छा बटाटा पण एक्स्ट्रा टाकतात कोण कोण. जसे आपण ह्याच्यात काय ते कांद्या पोह्यात टाकतो तसे. आणि आता या बघा याच्यामध्ये ओला खोबरा टाकला आणि कोथिंबीर. ते बटाट्यांचं म्हटलंच ना तर कांद्या पोह्यात टाकतात. ते कांद्या पोह्यात काय ते वाटाणे पण काय ते मटर टाकतात ना. शेंगदाणे पण टाकतात. शेंगदाणे. प्रत्येकाची पद्धत किंवा तो पदार्थ वेगवेगळ्या पद्धतीत बनवू शकतो. तसं आता ह्या खिचडीचा पण ना. खिचडीत बटाटे पण टाकू शकतात. उकडायचं आणि टाकायचं. नाहीतर फ्राय करून टाकू शकतो. फ्राय करून टाकू शकतो कुरकुरीत. एक कमेंट इल्ली ना की तुम्ही लसूण आणि आपण काय केलेलं असतं तुझा भाजी बनवलेली कुरडूची. हा कुरडूची भाजी आम्ही टाकलेलो मंडळी. तर त्या कुरडूच्या भाजीत बायन लसूण टाकलं नव्हती. तर एक कमेंट्स इल्ली की आम्ही लसूण टाकतो वगैरे. तर त्या ताई बहुतेक होत्या. तर ताईंना मी बहुतेक रिप्लाय केला का आठवत नाही. तर सांगायचं म्हटलं ना तर बरोबर आहे त्यांचं म्हणणं. काही लोक लसूण पण टाकतात. पण पर्टिक्युलर आता बायने त्यावेळी लसूण टाकली नाही. पर्टिक्युलर भाजीत नाही टाकल्या. नाही तर लसूण असा भरपूर वापरतात प्रत्येक गोष्टीत. त्याच्यानंतर एक सोमवार उपवासाचा ज्या श्रावण सोमवारचा जेवण केला ना त्याच्यात पण विदाउट लसूण आणि माकट कांदो ना विदाउट लसूण आणि कांदा असं जेवण केलं. तर डिपेंड असता कधी कधी. तर तुम्ही म्हणा त्यात आई म्हणाल्या तर पण बरोबर आहेत. लसूण पण टाकून ती कुरडूची भाजी छान झाली असते. तर माका लसूण तर आवडता. मग फोडणीचं भात असून दे किंवा अजून काय असून दे. त्याशी भाकरी पण जी फ्राय भाकरी केल्या त्याच्यात पण लसूण टाकलेलं. तर असो विषय. बाकी काय तेवढं विषय मोठो नाही. साबुदाणा शिजले काय बघूया आता. मस्त नरम आहे ना एकदम. नरम झाली तयार. अरे वा देवाकडे ठेवतो ना. या बघा पान तयारच केलं ना. पान एकदम काय ना शोधूनच आणलं वाटतं. म्हणजे बघू शकतास बघा मस्त मऊ अशी. त्याच्यातच बघा किती चांगली अशी दिसतात. ती खाताना किती नरम लागतेली विचार करा. त्याच्यामुळे मी मगाशी म्हटलंय म्हणजे काय दात नसणाऱ्यांका पण खाऊक बरा. चावल्याशिवाय उतराक होई. आता त्याच्यावर खोबरा टाकता. ओला खोबरा. आणि नंतर तुमका माहितच हा कोथिंबीर येतली ही बघा. शेंगदाण्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकतास. कोणाक जास्त शेंगदाणे आवडतात. आता हे बघा अशी साबुदाणा खिचडी आज बाहेर रेडी केल्या. तर आता देवाकडे ठेवणार. त्याच्यानंतर मग आम्ही खाऊक घेणार. तर मंडळी ही साबुदाणा खिचडीची डिश किंवा रेसिपी
तुमका कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या कोकणी मालवणी सुगरण फॅमिली ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी खरोखरच सपोर्ट करा, तरच आमचा उत्साह जरा वाढणार आणि मग असेच एक एक रेसिपी बाय घेऊन येशील ना. अजून कमिंग सून भरपूरच, म्हणजे पुढे करूचे लयच तसे विचार केलास तर वेळेनुसार बाय करत असता आणि मी पण काय काय धडपड चालू आहे माझी. तर असेच रेसिपी तुमका बाय दाखवत जायत. बाय जेव्हा कोकण आपलोच असा, काळजी घ्यावा. मंडळी हे बघा माझ्यासमोर ठेवलं ना आता टेस्ट करा म्हणून, पण आता एवढा काय मी खाणार नाही, टेस्ट करतोय. पहिलीच मिरची बाजूक केलं आणि त्याच्याबरोबर कढीपत्ता, पण कढीपत्ता तसं चांगलं असतं. बघते चव कशी आहे, मस्त एक नंबर झाली का. म्हणजे तशी साबुदाणा खिचडी मी खायचो नाही, पण बायबरोबर लग्न झाल्यानंतर बऱ्याच गोष्टी मी खावत सुरुवात केलं. तसं मी व्हेजिटेरियनच होते, नंतर हळूहळू मच्छी पण चालू केलंय. मस्त एक नंबर, म्हणजे नरम हा म्हणून खाऊ बरी वाटतं, चांगली वाटतं. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओ. बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या.